कल्याणम भवत्येव दीपज्योती नमोस्तुते. दिवा अंधार नष्ट करतो, धन आरोग्य देतो, कल्याणासाठीच असतो, प्रगतीसाठीच असतो. हे दीपज्योती तुझा माझा नमस्कार असो. दीपदेवतेचे आशीर्वाद आपण घेतो आहोत. दीप म्हणजे चैतन्याची, मांगल्याची मूर्ती. हेच मांगल्य, हेच पावित्र्य, हीच दीपदेवतेची आशीर्वाद समजून आपण आपली संगीत साधना उत्तम प्रकारे करणार आहोत. आणि त्यासाठी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी 8वा ग्रुप शिकून आणखी पुढे मोठं होण्यासाठी आपापल्या क्षेत्रामध्ये नाव कमवत आहे. मोने सर यांना विनंती करण्यापूर्वी जे मान्यवर आलेले आहेत ते आपापल्या क्षेत्रामध्ये इतके मोठे आहेत आपल्याला कल्पना नसते. आदरणीय ॲडव्होकेट सुरेंद्र देसाईजी, ज्येष्ठ वकील, कलेचे आश्रयदाते, त्यांचीही आम्हाला या ठिकाणी प्रतीक्षा आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि विनंती करतो गुरुकुलचे अध्यक्ष श्री गोविंद मोने सर यांना की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. धन्यवाद. या टाळ्या त्यांच्या कार्यासाठी आहेत, त्यांच्या समाजसेवेसाठी आहेत. धन्यवाद सर. जे दुसऱ्यासाठी काम करतात, आपलं सगळं तन मन दुसऱ्यासाठी ओपतात, आणि त्यापैकी ही गुरुकुल संगीत संस्था आहे. त्यासाठी परत एकदा मी त्यांचं अभिनंदन करतोय. संगीत म्हणजे स्वर आणि लय अधिकृतपणे यांच्या जोरावर जी कलेचं प्रदर्शन किंवा आविष्कार घडतोय त्याला आपण संगीत म्हणतो. जोपर्यंत संगीत, वादन आणि नृत्य जोपर्यंत ह्या सगळ्यांचा विलाप नाही होत तोपर्यंत आपण एक कलेचा आस्वाद घेऊ शकत नाही. वादनाशिवाय संगीत होत नाही आणि वादनाशिवाय नृत्य होऊ शकत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मनाच्या भावना व्यक्त होईल. आणि म्हणूनच मी सातत्याने म्हणत आलेलो आहोत की संगीत म्हणजे जीवन आहे आणि त्या जीवनामध्ये एक आनंद घेणे, जर आनंद कुठून जर मिळतो तर संगीतातून मिळतो. आणि म्हणूनच आपल्या जीवनामध्ये ज्या संगीतात ज्या तऱ्हेने सप्तसूर आहेत, जे सा रे ग म प ध नि आपण म्हणतो, तेच सूर आपल्या जीवनामध्ये सुद्धा सातत्याने उफाळत राहतात, सातत्याने त्यांचा रंग भरत असतो. आणि ह्या सप्तस्वरांचा एक एक स्वराने जर आपण अर्थ जर समजून जर घेतला तर निश्चितच आमचं जीवन म्हणजे संगीत आणि संगीत म्हणजे जीवन अशा आपण सहजपणे त्याची ओळख करून घेऊ शकतो.